नमस्कार. प्रुडंट मिडियाच्या हेल्थ कार्यावळीन तुमकां सगळ्यांक मना काळजांसान येवकार. आज हे कार्यावळीन आमी जेन्ना आतां फुडलो म्हयनो येवपाचो आसा तो म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर अवेरनेस मंथ. आनी ह्या खातीर आज आमी एक स्पेशल इनवायट आमचे बरोबर आसात डॉक्टर अनुपमा बोरकर, प्रोफेसर एंड हेड ऑफ डिपार्टमेंट मेडिकल ऑन्कोलॉजी गोवा मेडिकल कॉलेज. तर तांच्या कडल्यान ह्या विशयाचेर विस्कटान म्हायती करून घेतना ह्या विशयाचे वेगवेगळे पैलू आमकां आज कळटले अशें म्हटल्यार अतिताय जावचें ना. डॉक्टर नमस्कार आणि वेलकम टू दिस स्टुडिओ. पहिला म्हणजे जेव्हा आपण ह्या विषयाकडे बोलतो तेव्हा फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट यू मीन बाय कॅन्सर. कारण स्तन हे सर्वांच असतं, पण कॅन्सर म्हणजे काय, मग व्हॉट यू मीन बाय ब्रेस्ट कॅन्सर आपण याच्यात थोडंसं आम्हाला तुम्ही सांगा. तर कॅन्सर म्हणजे शरीरामधल्या कुठच्याही अवयवात होणारी अनियंत्रित पेशींची वाढ. म्हणजे काही पेशी असतात की ज्या वाढायला लागतात आणि त्यांच्यावर नियंत्रण राहत नाही, त्याच्यामुळे त्या वाढून वाढून मग त्याची एक गूठ किंवा गाठ तयार होते आणि ह्या पेशींना त्या अवयवातून निघून रक्तामार्गे लिम्फॅटिक्स मार्गे दुसऱ्या अवयवात जाऊन पसरण्याची क्षमता असते आणि म्हणून त्या जीवघातक होऊ शकतात. तर अशा ज्या गाठी असतात अनियंत्रित वाढीच्या त्यांना कॅन्सर म्हणतात. सो मॅडम, आता जेव्हा आपण ब्रेस्ट कॅन्सर म्हणतो तेव्हा हाऊ यू से दॅट दिस इज ब्रेस्ट कॅन्सर. कारण आपण एक थोडंसं जर लिव्हिंग अपार्ट ब्रेस्ट कॅन्सर एखादी गाठ मग ते फायब्रो एडिनोमा पण असू शकते, फायब्रो एडिनोसिस पण असू शकते. मग हाऊ यू विल से दॅट दिस इज अ ब्रेस्ट कॅन्सर, व्हॉट इज युअर क्रायटेरिया? जर एखाद्या स्त्रीच्या स्तनामध्ये जर तिला गाठ लागली किंवा काखेमध्ये गाठ लागली तर ताबडतोब त्याची मॅमोग्राफी करून घ्यावी. आणि मग जर मॅमोग्राफीमध्ये असं जाणवलं की ही गाठ कॅन्सरची असू शकते तर त्याची बायोप्सी केली जाते. आता गाठी तुम्ही म्हटलात तशा बऱ्याच प्रकारच्या असतात आणि स्तनात होणाऱ्या गाठी ज्या असतात त्यातल्या काहीच कॅन्सरच्या असतात, बाकी जास्ती प्रमाणात असतात त्या बिनाईन किंवा नॉन कॅन्सरस असतात. तेव्हा जर खूप लहान वयात गाठ झालेली असेल, जर ती गाठ खूप हलणारी असेल किंवा मॅमोग्राफीमध्ये सोनोमॅमोग्राफीमध्ये ती जशी दिसते त्याच्यात जर कॅन्सरची शक्यता वाटत नसेल तर लहान वयामध्ये विशीत वगैरे त्याची बायोप्सीसुद्धा नाही केली आणि फक्त ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलं तर हरकत नाही. परंतु जसं जसं वय वाढत जातं तसं तसं गाठ जर लागली तर त्याची मॅमोग्राफी करून त्याची बायोप्सी करणं आवश्यक असतं आणि बायोप्सीचा जो रिपोर्ट येतो त्याच्यात आपल्याला ठामपणे कळतं की ही कॅन्सरची गाठ आहे की नाही. आता बायोप्सी सोडली तर अजून एक प्रकार असतो ज्याला FNAC म्हणतात, की ज्याच्यामध्ये बायोप्सीमध्ये काय असतं तर त्या गाठीमधला एक छोटासा तुकडा काढला जातो आणि मग तो लॅबोरेटरीमध्ये त्याची तपासणी होते. FNAC ही एक टेस्ट असते की ज्याच्यामध्ये एक बारीक सुई त्याच्यात घालून त्याच्यातून एक फ्लुइड ॲस्पिरेट केलं झालं आणि ते मायक्रोस्कोपमध्ये बघितलं जातं. तर FNAC ही जी टेस्ट आहे ही खूप चांगली टेस्ट आहे, परंतु पहिल्या वेळेला जेव्हा आपल्याला कॅन्सरचं निदान करायचं असतं त्यावेळेला आपल्याला FNAC करून उपयोग नाही, त्यावेळेला आपल्याला बायोप्सीच करायला आवश्यक आहे. कारण बायोप्सीमध्ये जो तुकडा येतो त्याच्यात आपल्याला ठामपणे कळतं की हा ब्रेस्ट कॅन्सर आहे की नाही. आणि जर तो ब्रेस्ट कॅन्सरची गाठ असेल तर त्याच्यात ज्या काही स्पेशल टेस्ट करायच्या असतात त्या बायोप्सीच्या तुकड्यावरच होऊ शकतात, त्या FNAC सॅम्पलमध्ये होऊ शकत नाहीत. कारण आज सायन्स एवढं ॲडव्हान्स झालं आहे की 20-30 वर्षापूर्वी ब्रेस्ट कॅन्सर म्हटलं की सगळ्या स्त्रियांची एकसारखी ट्रीटमेंट व्हायची. पण आता आपण जाणतो की ब्रेस्ट कॅन्सरमध्ये पण अनेक प्रकार आहेत. प्रत्येक ब्रेस्ट कॅन्सर सारखा वागत नाही, तेव्हा प्रत्येक पेशंटची ट्रीटमेंट त्या स्पेशल कॅरेक्टरिस्टिक्स प्रमाणे केली जाते आणि म्हणून बायोप्सी आणि मग त्या बायोप्सीच्या तुकड्यावर स्पेशल टेस्ट करणं आवश्यक असतं. सो बेसिकली दिस इज लाईक अ टेलर मेड, की एक प्रत्येक तुम्ही जसं माप घेऊन आपले ब्लाउज शिवता किंवा कपडे शिवता, पर्सनलाइज त्याचप्रमाणे हे इन्व्हेस्टिगेशन त्याप्रमाणे केले जाते आणि त्याप्रमाणे त्याचा मोड ऑफ ट्रीटमेंट पण ठरतो. सो अनेक डॉक्टर क्वेश्चन आहे की आता तुम्ही म्हणाल की सोनोमॅमोग्राफी किंवा मॅमोग्राफी, ह्याच्यात काय फरक असतो बेसिकली? सो मॅमोग्राफी म्हणजे ब्रेस्टचा काढलेला एक्सरे, जसा छातीचा एक्सरे काढला जातो, जर कुठे फ्रॅक्चरची संभावना असेल तर हाडांचा एक्सरे काढला जातो, त्याचप्रमाणे ब्रेस्टचा एक्सरे काढला जातो वेगवेगळा, एका ब्रेस्टचा एक एक्सरे एका ब्रेस्टचा एक्सरे, त्याला मॅमोग्राफी म्हणतात. आणि जेव्हा
खूप हेवी ब्रेस्ट असतात तेव्हा ह्या एक्सरेमध्ये पाहिजे तेवढी माहिती आपल्याला मिळत नाही आणि मग त्यावेळेला ब्रेस्टची सोनोग्राफी केली जाते, त्याला सोनोमॅमोग्राफी म्हणतात. अच्छा. बऱ्याच वेळेला बऱ्याच क्लिनिक्समध्ये मॅमोग्राफी करून या म्हणून सांगितलं तर दोन्ही प्रकार केले जातात. कन्व्हेन्शनली पूर्वी जेव्हा मॅमोग्राफी म्हणायचे तेव्हा ते एक्सरे होतं, पण आता बहुतेक वेळा एक्सरे आणि सोनोग्राफी हे दोन्ही केलं जातं आणि ते दोन्ही मिळून मग त्याचे रिझल्ट्स इंटरप्रेट केले जातात. सो बेसिकली दिस अ बेटर वे ऑफ इन्व्हेस्टिगेशन की ज्यामुळे तुम्हाला जास्ती पिक्चर जास्त डिटेल मिळू शकतो. आणि हल्लीच काहीतरी नवीन आलं की व्हॉट इज दॅट इन्व्हेस्टिगेशन विच इज टेकन, म्हणजे मोबाईल व्हॅनवर वगैरे जे जातं ते मोबाईल व्हॅनमध्ये जातं ते बहुतेकदा मॅमोग्राफीच असते, अच्छा, एक्सरे काढला सो जातो. बेसिकली इट इज ऑलमोस्ट द सेम इन्व्हेस्टिगेशन विच टेल्स. डॉक्टर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की ह्याचे सायन्स अँड सिम्पटम म्हणजे चिन्ह किंवा लक्षणं काय असतात, ती आपल्याला ब्रेस्ट कॅन्सर आहे असं कधी वाटलं पाहिजे? सर्वात सर्वसाधारण चिन्ह म्हणजे ब्रेस्टमध्ये स्तनामध्ये गाठ जाणवणे आणि 99% ही गाठ दुखत नाही, पेनलेस असते. Correct. बऱ्याच वेळेला स्त्रिया असं म्हणतात जेव्हा येतात की हो डॉक्टर 6 महिन्यापासून गाठ होती पण दुखत नव्हती म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. तर जी दुखणारी गाठ असते ती साधी असू शकते किंवा ती इन्फेक्शनमुळे असू शकते, पण जी न दुखणारी गाठ असते ती जास्ती डेंजरस असते. तेव्हा कुठचीही गाठ जर ब्रेस्टमध्ये स्त्रीला जाणवली किंवा काखेमध्ये जाणवली, ह्याशिवाय जर ब्रेस्टचा आकार वाढलेला वाटायला लागला किंवा कमी झालेला वाटायला लागला किंवा निपलमधून काही डिस्चार्ज आला, मग तो रक्ताचा डिस्चार्ज असू दे किंवा नुसतं क्लिअर फ्लुइड असू दे, ह्यापैकी कुठच्याही जर सिम्पटम्स असतील तर ते ब्रेस्ट कॅन्सर असायची शक्यता आहे, असू शकते आणि त्याचं ताबडतोब तपासणी केली पाहिजे. सो बेसिकली हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की विच आय ऑलवेज कीप ऑन इन्सिस्टिंग. जे दुखत नाही ते जास्त डेंजरस असतं, दुखतं ते प्राणघातक असू शकत नाही, रेअरली असू शकतं वेन इट इज ॲडव्हान्स. सो द मेसेज इज व्हेरी क्लिअर, जेव्हा ती दुखत नाही तेव्हा प्लीज कन्सल्ट युअर डॉक्टर रादर दॅन जस्ट गोईंग दुखाना काय जायना असे ना, ते त्यांना एकदा लहान असताना पडलेलं आहे, खो खो खेळताना आहे, कोणा आपटलेलं आहे, असे डोंट गो फॉर युअर ओन इंटरप्रिटेशन. इन्स्टेड ऑफ दॅट गो टू अ डॉक्टर, गेट इन्व्हेस्टिगेटेड अँड कम टू अ प्रॉपर कन्क्लुजन. बरोबर. अजून एक चिन्ह म्हणजे जर ब्रेस्टवरची स्किन वेगळी दिसायला लागली, जर जाड झालेली वाटली किंवा त्याच्यावरती असं डिम्पलिंग झालं तर ते सुद्धा ब्रेस्ट कॅन्सरचं लक्षण असू शकतं. तेव्हा स्किन चेंजेस, कुठच्याही प्रकारची स्किनमध्ये जर तुम्हाला फरक जाणवला तर त्याची तपासणी करणं आवश्यक आहे. सो डिम्पलिंग म्हणजे आपण ज्याला म्हणजे मोसंबीसारखं जर त्याच्यात चेंजेस वाटायला लागल्या की जर तुम्ही ते ताबडतोब डॉक्टरकडे जाऊन त्याचं प्रॉपर तपासणी करणं महत्त्वाचं आहे. डॉक्टर, एकदा ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं की प्रत्येक कुठल्याही बाईला किंवा माणसाला कॅन्सर म्हटलं तो गर्भकळीत होतोच. सो हाऊ यू कॅटेगराईज की याची ग्रेड 1 ग्रेड 2 याचे क्लासिफिकेशन कसं करता तुम्ही? हो, तर ह्याला आम्ही स्टेजिंग म्हणतो की जेव्हा आपण टेस्टिंग करतो त्याच्यात जर आपल्याला समजलं की जी गाठ आहे ती ब्रेस्टमध्ये सीमित आहे, ती बाहेर कुठेही पसरलेली नाही आहे, लिम्फ नोड्समध्ये नाही आहे, दुसऱ्या कुठच्या ऑर्गनमध्ये नाही आहे, तर त्याला आम्ही अर्ली स्टेज ब्रेस्ट कॅन्सर म्हणतो. जेव्हा ब्रेस्ट कॅन्सरची गाठ वाढते आणि त्या पेशी, कॅन्सरस पेशी शरीरामध्ये पसरायला लागतात तेव्हा सर्वप्रथम त्या काखेतल्या गाठींमध्ये जातात. अच्छा. सो जर काखेमधली गाठ वाढलेली असेल, मोठी असेल आणि जर ते ऑपरेशन करताना काढली आणि त्याचा जर रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर ह्याचा अर्थ की ब्रेस्ट कॅन्सरची गाठ ब्रेस्टमधून काखेतल्या गाठींपर्यंत पोचली आहे, त्याला आम्ही लोकली ॲडव्हान्स्ड ब्रेस्ट कॅन्सर म्हणतो. आणि तिथूनही जर पुढे जाऊन ती बाकी कुठच्या अवयवात गेली असेल जसं की लिव्हर, लंग्स, बोन्स, ब्रेन, तर मग त्याला ॲडव्हान्स स्टेज ब्रेस्ट कॅन्सर असं म्हटलं जातं. त्याच्यातला अर्ली स्टेज ब्रेस्ट कॅन्सर आणि लोकली ॲडव्हान्स ब्रेस्ट कॅन्सर जो आहे, हे दोन्ही जर व्यवस्थित ट्रीटमेंट केली गेली तर पूर्णपणे क्युअर होण्याची चांगली शक्यता असते. आणि ॲडव्हान्स स्टेजमध्ये जेव्हा असतं तेव्हा क्युअर करणं शक्य नसतं, परंतु आज ज्या काही औषधी पद्धती आपल्याकडे आहेत आणि जी नवीन नवीन औषधं आहेत त्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगला कंट्रोल करता येतो हा कॅन्सर. आणि कधी कधी चांगला कंट्रोल आला तर 7, 8, 10, 15 वर्षसुद्धा पेशंट काढू शकतात. सो इट इज ऑलमोस्ट लाईक लिव्हिंग अ नॉर्मल लाईफ. येस, इट हॅज बिकम लाईक अ क्रॉनिक डिझीज. जसं लोकांना ब्लड प्रेशर झालं तर ते ब्लड प्रेशर आयुष्यभर राहतं, त्याचं औषध घ्यायचं असतं. डायबिटीज असेल तर यू लिव्ह विथ डायबिटीज.
त्याप्रमाणे जर ॲडव्हान्स स्टेजमध्ये असेल पण जर आपण त्याला चांगला कंट्रोल करू शकलो तर पेशंट अनेक वर्ष विथ गुड क्वालिटी लाईफ काढू शकतात. सो दॅट इज इम्पॉर्टंट की क्वालिटी लाईफ पेशंट जगू शकतो डिस्पाइट ऑफ हॅव्हिंग कॅन्सर इन द बॉडी. आणि दिस इज पॉसिबल विथ द न्यूअर मेडिसिन्स विच हॅव कम इन टू द मार्केट नाव. डॉक्टर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जेव्हा तुम्ही म्हणता की ब्रेस्ट कॅन्सरला प्रॉपर मॅनेजमेंट, तरीसुद्धा एक मनात सर्वांच्या एक शंका असते, म्हणजे आपली रेडिओथेरपी, किमोथेरपी ह्याच्यात जे वेगवेगळे दुष्परिणाम दिसून येतात. त्यामुळे ते बरेच लोक म्हणजे असं नको ते असं एक नेगेटिव्ह त्यांचा माइंडसेट असतो. व्हॉट यू वुड लाईक टू टेल ऑन दिस एस्पेक्ट? ट्रीटमेंट जी आहे त्याच्यामधले काही एलिमेंट्स जे आहेत की त्याच्यामुळे थोडेसे साईड इफेक्ट्स होतात, परंतु जसं मी म्हटलं की आता औषधं खूप ॲडव्हान्स झालेले आहेत, खूप नवीन नवीन चांगली चांगली औषधं आली आहेत आणि त्या औषधांचे साईड इफेक्ट्स कंट्रोल करण्यासाठी जी मेडिसिन्स लागतात ती पण आता इतक्या उच्च दर्जाची आहेत की हे साईड इफेक्ट्स खूप कंट्रोल चांगल्या प्रकारे करता येतं. म्हणजे पूर्वी असं व्हायचं की किमोथेरपी वॉर्ड असेल तर त्या वॉर्डमध्ये सगळेच पेशंट सारख्या उलट्या करायचे, कारण एवढी स्ट्रॉंग मेडिसिन आणि ते त्याच्यानी होणारं जे वॉमिटिंग आहे, उलट्या होतात, त्या कंट्रोल करण्यासाठी आपल्याकडे तेवढी चांगली औषधं नव्हती. पण आता ह्या उलट्या थांबवण्यासाठी जी मेडिसिन्स आहेत ती इतक्या उच्च दर्जाची आहेत की उद्या जर तुम्ही आमच्या वॉर्डमध्ये आलात तर 30 पेशंटपैकी कोणीच तुम्हाला असं उलटी होतंय किंवा हे होतं असं दिसणार नाही. त्यामुळे ही सपोर्टिव्ह केअर जी आम्ही म्हणतो, सपोर्टिव्ह केअरचा दर्जा इतका वाढला आहे की त्यामुळे कॅन्सरची ट्रीटमेंट खूप सोपी झाली आहे, देणाऱ्यांसाठी सुद्धा आणि घेणाऱ्यांसाठी सुद्धा. सो दिस इज वन इम्पॉर्टंट पॉईंट आय थिंक एव्हरीबडी शुड कीप इन माइंड की आज जे डॉक्टर सांगता की आज कॅन्सरचे ट्रीटमेंट पहिलीच्यापेक्षा खूप बदलल्या. हातून जे सायड इफेक्ट आशिल्ले त्याचेर आज पूर्णपणे तरी कंट्रोल दवरता. पेशंट जर योग्य वेळार निदान जाल्यार जर ऑलमोस्ट फूल लायफ स्पॅन जगू शकता. जसे आपले प्रेशरचे दुयेंस आसा किंवा डायबिटीस आसा असो जसो पेशंट जगता तसोच आपले दुयेंसाच्या वेळार योग्य ती वखदां घेऊन पेशंट नॉर्मल लायफ स्पॅन जगू शकता. डॉक्टर, एक महत्त्वाचा प्रश्न दुसरा आहे की जेव्हा आपण ही ट्रीटमेंट घेतो तेव्हा एक मेंटल किंवा मॉरल जो सपोर्ट असतो तो सुद्धा फार महत्त्वाचा असतो, कारण पर्सन बाय हिमसेल्फ ऑर हरसेल्फ इज टोटली डाऊन. आणि अशा वेळी पेशंटचा जो सपोर्टिव्ह सिस्टम असते म्हणजे घरातले किंवा बाकीचे ह्यांना सुद्धा एक फार मोठी भूमिका त्यांची असते. ह्याच्यावेळी तुम्ही काय सांगू शकता? तेव्हा जेव्हा पेशंटचं कॅन्सरचं निदान होतं तेव्हा त्याच्यानंतर डॉक्टर सगळ्या तपासणी करतात, त्याचं स्टेजिंग होतं की कुठच्या स्टेजमध्ये आहे, मग त्याचं पुढचं काउन्सिलिंग होतं की ट्रीटमेंट कशी कशी होणार, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ट्रीटमेंट करण्याचा आपला हेतू काय. तर जेव्हा अर्ली किंवा लोकली ॲडव्हान्स स्टेजमध्ये असतो तेव्हा आपला हेतू असतो की चांगली ट्रीटमेंट करायची आणि हा आजार पूर्णपणे क्युअर झाला पाहिजे, की ह्याच्यानंतरचं पूर्ण आयुष्य पेशंटनी नॉर्मल घालवलं पाहिजे, हा आजार परत येता कामा नये. परंतु जसं मी म्हटलं की जर हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये असेल तर आपल्याला पण हे माहिती असतं की हे क्युअर करणं शक्य नाही आहे, पण हा आपण चांगला कंट्रोल करू शकतो. तेव्हा पहिल्या सिटिंगमध्ये जेव्हा सगळे रिपोर्ट्स रेडी असतात तेव्हा हे जे काउन्सिलिंग आम्ही करतो ते हे खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर पेशंटला समजावून सांगायचं की काय साईड इफेक्ट्स होणार आहेत आणि आपण त्यांना कसं मॅनेज करू शकतो, कारण ज्या पेशंटला माहिती नसतं तेव्हा मग घरी गेल्यानंतर होणाऱ्या साईड इफेक्ट्सची भीती वाटते. जर तुम्ही याला नीट समजावून सांगितलं असेल की हो हे होण्याची शक्यता आहे, हे झालं तर तुम्ही हे करा, हे झालं तर तुम्ही हे करा, आणि आम्ही आहोत, काहीही लागलं तर आमचे फोन नंबर आहे, आमचं वॉर्ड आहे, आमची ओपीडी आहे, तुम्ही हे हा जर सपोर्ट पेशंटला दिला तर ट्रीटमेंट सोपी होते. आता ह्याच्या पलीकडे म्हणजे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग, कारण तुम्ही म्हणता तसं कॅन्सर हा शब्द ऐकला की अर्ध्या पेशंट आणि पेशंटचं कुटुंब खचून जातं. तर त्यावेळेला त्यांना सायकोलॉजिकल काउन्सिलिंग करणं, की धीर देणं, आणि बऱ्याचदा आम्ही आमचे जे सर्वायवर्स आहेत की ज्या पेशंटची काही वर्षापूर्वी ट्रीटमेंट झाली आहे की जे आता एकदम नॉर्मल आयुष्य जगत आहेत त्यांना आम्ही बोलवतो किंवा त्यांचं कनेक्ट करतो पेशंटशी आणि त्यांच्या कुटुंबियांशी, फोनवर असू दे, सोशल मीडियावर असू दे, आणि त्यांनी जर सांगितलं की हे माझे पण असंच होतं, मी पण ह्याच स्टेजमध्ये होते, मी पण किमो घेतली, थोडा त्रास झाला परंतु मी आज बरी झाले, आता मी पुन्हा जॉबला जाते, आता मला मूल झालं, तर पेशंटला जो धीर मिळतो तो डॉक्टरांनी सांगण्यापेक्षा खूप जास्ती महत्त्वाचा असतो. तेव्हा ह्याला जे पेशंट सपोर्ट ग्रुप म्हणतात ते असणं खूप आवश्यक आहे, कारण काही झालं तरी डॉक्टर आणि मेडिकल टीम, मग डॉक्टर असू दे, सिस्टर असू दे, नर्स कोऑर्डिनेटर असू दे, सायकॉलॉजिस्ट, सोशल वर्कर,
आम्ही प्रत्येक पेशंट बरोबर किती वेळ घालवू शकतो हे सीमित असतं. Correct. पण जर एखादा सपोर्ट ग्रुपमधला दुसरा पेशंट असेल तर त्यांच्याबरोबरचा जो कनेक्ट असतो त्याच्यामुळे पेशंटला खूप जास्ती धीर मिळतो. आणि ह्या सगळ्या कॅन्सर जर्नी जी म्हणतात की निदान झाल्यापासून ट्रीटमेंट, आणि ट्रीटमेंट संपली की कॅन्सर जर्नी संपत नाही. कारण त्याच्यानंतर दर 3 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी, वर्षांनी, 2 वर्षांनी टेस्ट करायचे असतात. आणि ह्या टेस्टच्या वेळेला पेशंटना खूप अँझायटी होते. अरे बापरे, उद्या माझा स्कॅन आहे, काय होणार, काय रिपोर्ट येणार. तर ह्या पुऱ्या जर्नीमध्ये त्यांना सपोर्ट करण्यासाठी ही सपोर्ट ग्रुप जे म्हणजे आधीचे पेशंट्स असतात, NGOज असतात आणि सोशल वर्कर काउन्सिल ह्यांचा खूप मोठा रोल आहे. अच्छा डॉक्टर, आणि एकदा थोडासा टेक्निकल प्रश्न आहे की तो म्हणजे ह्याच्यात एक हॉर्मोनचा एक रोल असतो. सो व्हॉट इज द रोल ऑफ द हॉर्मोन, आणि कुठला हॉर्मोन ह्याच्यात अफेक्ट होतं किंवा काय त्याचा परिणाम किंवा ह्याचे मॅनेजमेंट कसं काय बदलतं? तेव्हा जेव्हा मी म्हटलं की जेव्हा निदान होतं आणि बायोप्सी होते तेव्हा त्या बायोप्सीवर काही स्पेशल टेस्ट केले जातात. ह्या स्पेशल टेस्ट म्हणजे एक 3-4 प्रकारचे रिसेप्टर असतात, ते आहेत की नाही ह्याचं टेस्टिंग केलं जातं. त्यातले 2 रिसेप्टर म्हणजे हॉर्मोन रिसेप्टर, इस्ट्रोजन रिसेप्टर आणि प्रोजेस्ट्रॉन रिसेप्टर. जवळजवळ 60-65% ब्रेस्ट कॅन्सरच्या स्त्रियांमध्ये हॉर्मोन रिसेप्टर्स पॉझिटिव्ह असतात. म्हणजे इस्ट्रोजन रिसेप्टर आणि प्रोजेस्ट्रॉन रिसेप्टर हे त्यांच्या ब्रेस्ट कॅन्सरच्या पेशींवर असतात. आणि ह्या त्यांच्या शरीरातलं जे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हॉर्मोन्स आहेत तेच ह्या ब्रेस्ट कॅन्सरला वाढायला कारणीभूत असतात. तेव्हा जेव्हा पहिली ट्रीटमेंट होते की किमोथेरपी, ऑपरेशन केलं जातं, किमोथेरपी दिली जाते, रेडिएशन दिलं जातं, त्यानंतर हा आजार परत येऊ नये ह्यासाठी आम्ही हे हॉर्मोन ब्लॉक करणारी औषधं वापरतो. आणि त्यामध्ये पण पूर्वी एकच औषध होतं टॅमॉक्सिफेन. त्याच्यानंतर आता गेल्या 20-30 वर्षात अशी अनेक औषधं आली आहेत की ज्याच्यामुळे हॉर्मोन रिसेप्टर पॉझिटिव्ह ब्रेस्ट कॅन्सर असेल तर तो खूपच चांगल्यारीत्या कंट्रोल करता येतो. आणि त्याच्यामुळे क्वालिटी ऑफ लाईफ पण चांगली राहते. म्हणजे काही काही वेळेला तर पेशंट केवळ 1 गोळी दिवसाला घेतात आणि बरीच वर्ष एकदम चांगली काढतात. मग कधी पुन्हा जेव्हा येईल तेव्हा बघितलं जाईल. पण अर्ली स्टेजमध्ये असेल तर ते क्युअर करायचं आणि ते परत येऊ नये म्हणून ही हॉर्मोनची थेरपी वापरली जाते. आणि ॲडव्हान्स स्टेजमध्ये असेल तर पेशंटला कधी कधी किमोथेरपी घ्यायची गरजही पडत नाही. आम्ही केवळ हॉर्मोन थेरपीने त्यांचा आजार कंट्रोल करतो. बरोबर. डॉक्टर, एक महत्त्वाची गोष्ट आपण दरवेळी ठासून सांगत असतो की ब्रेस्ट कॅन्सर पेशंट जर थोडंसं अलर्ट असेल, थोडंसं, आय एम नॉट सेविंग ॲडव्हान्स, तर ते तुम्ही स्टेज 1लाच डायग्नोज करू शकता, निदान करू शकता. आणि ह्याच्यासाठी थोडंसं सेल्फ म्हणजे आपल्या ब्रेस्टवर लक्ष देणं आणि त्याचं प्रॉपर इव्हॅल्युएशन स्वतःच करणं खूप महत्त्वाचं आहे. ह्याविषयी थोडंसं तुम्ही जरा आम्ही स्पष्ट करून सांगा. तर सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन हे जे आहे हे खरं तर वयाच्या 20व्या वर्षीपासून सुरू केलं पाहिजे. म्हणजे स्त्रीने स्वतःची ब्रेस्ट आरशासमोर उभं राहून आणि मग त्याच्यानंतर आडवं झोपून स्वतःच्या हाताने एक्झामिन करून दर महिन्याला हे ब्रेस्ट एक्झामिनेशन करावं. सुरुवात केली की पहिले काही महिने काहीच कळत नाही, पण पहिल्या 2, 3, 4 महिन्यानंतर आपल्याला आपल्या ब्रेस्टचा फील येतो की कसं लागतं. आणि जर ते नियमित केलं गेलं तर जर काही प्रॉब्लेम असेल, जर एखादी गाठ असेल तर ते लगेच आपल्या हाताला जाणवतं की नाही, इतके महिने ही गाठ मला लागत नव्हती, आज हे काहीतरी वेगळं लागतंय, हे काहीतरी अनयुज्युअल लागतंय. तर हे सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन आता बरेच मोहिमा असतात की ज्याच्यामुळे कॉलेज गोईंग गर्ल्स किंवा ऑफिसेसमध्ये वगैरे अवेअरनेस कॅम्प्स होतात आणि शिकवलं जातं की तुम्ही स्वतः हे सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन मासिक पाळी आल्यानंतरच्या 1 आठवड्यानंतर किंवा 6व्या-7व्या दिवसानंतर, त्यावेळेला स्तन हलकं असतं त्यावेळेला ही करावी. आणि जर मेनोपॉज झालेला असेल तर दर महिन्याच्या 1 तारखेला करावी. म्हणजे आठवण राहण्यासाठी सोपं म्हणून केवळ. त्याशिवाय एकदा 40व्या वर्षानंतर दर स्त्रीनी दर 2 वर्षांनी मॅमोग्राफी करून घ्यावी. पहिली मॅमोग्राफी युजली 40व्या वर्षी म्हणतो आणि त्यानंतर जर ती नॉर्मल असेल तर सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन चालू ठेवावं आणि दर 2 वर्षांनी मॅमोग्राफी करून घ्यावी. आता आपल्याकडे गोवा गव्हर्नमेंटची एक स्कीम आहे, स्वस्थ गोवा स्वस्थ महिला, की ज्यामुळे मध्ये एक पोर्टेबल डिव्हाइस आहे ज्याला आयब्रेस्ट डिव्हाइस म्हणतात. आणि त्या डिव्हाइसनी ब्रेस्ट एक्झामिनेशन केली जाते आणि जर काहीही गाठ असेल तर लगेच त्याच्यात पिकअप होतं. आता
त्याच्यामध्ये नॉर्मल गाठी किंवा नॉन मॅलिग्नंट किंवा ज्या कॅन्सरस नाही अशा पण गाठी त्याच्यात समजतात. पण मग ते एकदा गाठ आहे ही कळली की मग पुढची मॅमोग्राफी करायची, सोनोमॅमोग्राफी करायची आहे. आणि ही जी मोहीम आहे ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे की 2 वर्षामध्ये पुऱ्या गोव्यामध्ये 1,00,000 महिलांचं टेस्टिंग करायचे प्लॅन आहे. आणि मला वाटतं आतापर्यंत जवळजवळ 75,000 स्त्रियांचं चेकिंग झालेलं आहे. ऑलमोस्ट 1 लाख वी हॅव टच. ऑलमोस्ट वी हॅव टच. सो अशा जेव्हा स्कीम्स असतात किंवा असे जेव्हा अवेअरनेस ड्राईव्ह असतात त्याचा जरूर फायदा करून घ्यावा. कारण ह्या ड्राईव्हमध्ये एक तर ज्या महिला पुढे येतात त्यांची तपासणी केली जाते, शिवाय त्यांना रीडिंग मटेरियल दिलं जातं, ते मग घरोघरी पसरतं. ज्या पेशंटनी स्वतः ज्या स्त्रियांनी केली नसेल त्यांनी पण जर ते पॅम्फलेट मिळालं तर त्या वाचू शकतात, मग स्वतः सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन करू शकतात. तर असे गव्हर्नमेंटचे खूप मोहिमी आहेत. पण सर्वात महत्त्वाचं आहे की स्त्रीनी सतर्क राहिलं पाहिजे. बरोबर, ॲब्सोल्युटली. सो ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर वी मस्ट थँक गव्हर्नमेंट ऑफ गोवा की त्यांनी अवेअरनेस म्हणजे एक जागृतीसाठी किंवा ही अतिशय चांगली मोहीम राबवली आहे. आणि तिचा ऑलमोस्ट 1,00,000 स्त्रियांना म्हणजे लाभ झाला असं म्हणायला हरकत नाही. बिकॉज दे हॅव बीन इन्व्हेस्टिगेटेड. त्याच्यानंतरची जे काय करायचे फर्दर इन्व्हेस्टिगेशन दॅट कॅन बी मॅनेज ॲट अ टर्शरी केअर लेवल, जसं गोवा मेडिकल कॉलेज किंवा आणि कुठेही. सो दॅट इज ऑल्सो सो वी हॅव टू बी पार्टिसिपेटिंग. म्हणजे लोकांनी मग काय ना कशाला जायला पाहिजे असं न म्हणता ते शुड ओके बाबा इव्हॅल्युएट करून घेऊया असं जर दृष्टिकोन ठेवला तर बऱ्याच गोष्टी आपण कंट्रोल करू शकू. डॉक्टर, जेव्हा आपण ह्या एका विषयाकडे बघतो तेव्हा एक महत्त्वाचे म्हणजे बरेच वेळा सर्जरी केली की कुठल्याही स्त्रीला वाटतं की अरे दिस इज माय आयडेंटिटी, ही माझी फेमिनिनचं कॅरेक्टरिस्टिक आहे. डॉक्टर येतो, एक तासाभरात ते काढून जातो आणि त्यामुळे ती खचून जाते. तर हा कॉस्मॅटिक पार्ट जो आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. तर त्यावर तुम्ही थोडंसं मार्गदर्शन करा. तर ब्रेस्ट कॅन्सरमध्ये जर गाठ छोटी असेल तर पूर्ण ब्रेस्ट काढायची अजिबात गरज नसते. ही तर पहिली गोष्ट. त्याच्यासाठी जे ऑपरेशन केलं जातं त्याला आम्ही ब्रेस्ट कॉन्झर्विंग सर्जरी असं म्हणतो. की जर छोटी गाठ असेल तर फक्त गाठ काढली जाते, त्याच्या आजूबाजूचा थोडासा नॉर्मल टिश्यू काढला जातो, काखेतल्या गाठी काढल्या जातात, परंतु जवळजवळ 90% ब्रेस्ट वाचवली जाते, म्हणजे फक्त ट्यूमर काढल्याने. जर ती गाठ मोठी असेल आणि पेशंटला ब्रेस्ट काढायची शक्यतो जर टाळता येणार असेल तर डॉक्टर टाळा, मला ब्रेस्ट नाही पूर्ण काढायची असा जर पेशंटचं स्टँड असेल तर मग ते सगळ्या स्पेशल टेस्ट झाल्यानंतर पेशंटचे ब्रेस्ट कॅन्सरचे सगळे कॅरेक्टरिस्टिक्स कळल्यानंतर आम्ही सुरुवातीला किमोथेरपी देऊन ती गाठ छोटी करू शकतो. म्हणजे जर 5-6 सेंटीमीटरची गाठ असेल तर 3 महिने किमो घेतल्यानंतर ती 1 सेंटीमीटर किंवा कधी कधी ती पूर्ण नाहीशी सुद्धा होते. आणि मग फक्त तेवढा भाग ऑपरेशन करून पुन्हा ब्रेस्ट वाचवता येते. तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर झाला म्हणजे ब्रेस्ट काढावी लागणार असं आता अजिबात नाही. त्याच्यातूनही जर गाठ खूप मोठी असेल किंवा स्किनमध्ये पसरलेली असेल आणि जर ती ब्रेस्ट वाचवणं शक्य नसेल तर मग पूर्ण ब्रेस्ट काढून मॅस्टेक्टमी करून त्याच्यानंतर सुद्धा रिकन्स्ट्रक्शन करायचे बरेच ऑप्शन्स आहेत की आयदर सिलिकॉन वापरून ते पुन्हा करू शकतात किंवा पाठीचे मसल्स काढून वापरू शकतात, मांडीचे मसल्स काढून वापरू शकतात. तर रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी नक्कीच शक्य आहे. इम्प्लांट घालून सर्जरी करणं शक्य आहे आणि तेही जर शक्य नसेल तर एक्सटर्नल प्रोस्थेसिस घालता येतं. तेव्हा सर्वात महत्त्वाचं असतं की स्त्रीचं मनोबल घट्ट धरणं. बाकी कॉस्मेटिक हे आपण बऱ्याच गोष्टींनी ते करू शकतो. सो आज आपण असं म्हणू शकतो की एखाद्या स्त्रीला जर कॅन्सर झाला असतानाचं तर तिचं जगणं सुसह्य आपण करू शकतो विथ ऑल दिस मॉडर्न गॅजेट्स. मला वाटतं डॉक्टर तुम्ही मुद्दाम डिस्पाईट ऑफ युअर बिझी शेड्यूल यू हॅव कम टू द स्टुडिओ आणि खूप महत्त्वाची अशी तुम्ही माहिती सर्वांसाठी दिली. सर्वांच्या वतीनं थँक्यू व्हेरी मच आणि तुमका सगळ्यांक काळजांचा देव बरें. काय बरेलो बांगडो म्हाका मायन दिलेलो, कोण रे मेल्यान त्याचो तो फोडिल्लो. आयलो गो कचरोवालो आयलो. आगो बेगीन कर, तो कचरोवालो आयलो. तूं आनी कितें गो मागीर म्हाज्या नांवान बोवाळ मारतले. यो बेगीन यो.
धरलो कितें आणि तो म्हजेर बेजार जाता, म्हाका लज जाता. आणि आणि या ओल्या कचऱ्यान प्लास्टीक पोती घालप. आगो पण ओलीच आसा मगो ती. पळय पळय हात लावन पळय. शी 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 शी. केन्ना अक्कल येतली रे तुका? ही पळय, ही भाजयेची, ही नुस्त्याची आणि ही बाकीच्या सामानाची. पूण ना, तुका जाय ती प्लास्टिकूच. नागरिक म्हणून आमची कितें जबाबदारी आसा काय ना? एकटो सरकार कांयच करूंक शकना आणि कचऱ्याच्या बाबतीत तर नाच ना. म्हणजे कितें करप तर आमी? अरे कचरो कितलेशेच प्रकारचो असता. 7 ते 8 प्रकार. वखदांचो वेगळो कचरो, काचेचो वेगळो कचरो, इलेक्ट्रिकचो वेगळो कचरो. तरी सरकार दोनूच सांगता, वलो आणि सुको. आणि तरी तुझ्याकडे ते जायना. दारादारांनी कचरो व्हरपाक येवन सुद्धा गटारांनी, रस्त्याच्या कुशीक कचऱ्याचे ढिगारेच मरे. आणि हो कचरो कोण करता? आमीच मरे. मागीर म्हाका सांग, हातून सरकार कितें करतलो? सारकें तुजें, चुकता आमचेंच. अरे सावंत सरकारान कचरो जाग्यार घालपाक कितलेशेच प्रकल्प उबे केल्यात. सालिगांव, कुणय, पिसुर्ल्या आणि हेर जाग्यार कितलेशेच नवे प्रकल्प नेटान चालू आसात. सरकार आपले काम आपले परीन पुराय जोर लावन करता. पूण गरज आसा आमी जबाबदार जावपाची. कितें? नव्या तमाचे सेरतुतराचे हे आमचे सरकार. प्रभू सावंताच्या खाला सपना जाता साकार. गोंयाचो फुल्लारे फुडार, खोशया सारे गोंयकार. आता ओल्यान ओलो आणि सुक्यान सुको. गोंयान उरलो ना कचऱ्याचो धोको. आता भिवपाची गरज ना. दरेक गोंयकाराचो आधार डॉक्टर प्रमोद सावंताचें गोंय सरकार.